नमस्कार, हरवाळकर किचन कट्टामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवग्याची भाजी. शेवगा प्रथम 1 ते 2 मिनिट तापवून घ्या. त्यानंतर टोमॅटो व कांदा बारीक चिरून घ्या. कढीपत्ता व कोथिंबीर चिरून घ्या. त्यानंतर गॅसवर भांडे ठेवून त्यात तेल गरम करून जिरे व मोहरे घालून घ्या. त्यानंतर कढीपत्ता घाला. कांदा टोमॅटो घालून लाल होईपर्यंत चमच्याने फिरवत राहा. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद आणि चवीनुसार तिखट घालून घ्या.